नमस्कार, मी स्वरा परब. स्वराज मालवणी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण मालवणी स्टाईलमध्ये पापलेटची कढी कशी करायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी माझ्याकडे इथे 2 पापलेट जी मी व्यवस्थित साफ करून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि इथे आहे वाटण करण्यासाठी एक नारळ किसलेला आहे, एक कांदा आहे, ही त्रिफळ आहेत, 10-12 लसणीच्या पाकळ्या आहेत, हे 6-7 आहेत आणि हे कोथिंबीर ज्याची देठ आहे जे मी वाटण्यासाठी वापरणार आहे आणि ही जी पानं आहेत ती वरून टाकण्यासाठी वापरणार आहे. आणि परत इथे माझ्याकडे आहे मालवणी मिरची पावडर आहे, मालवणी मसाला, मच्छी मसाला, हे 2 चमचे धणे आहेत आणि इथे हळद आहे. आता मी हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी अगदी मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, बारीक वाटून घेतलेला आहे मी इकडे. आता मी इथे पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, तेल घातलेलं नाही आहे अजिबात. पातेलं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये हे आपण जे वाटण केलेलं ते घालणार आहे. आणि ह्याची जेवढी मला पातळ कढी जी मला भाताबरोबर खायला योग्य होईल एवढं मी पातळ करणार आहे. एवढं पातळ मी करून घेतलेलं आहे. हे थंड झाल्यानंतर अजून थोडं घट्ट होतं, पण मला भाताबरोबर खाण्यासाठी हे एवढं बरोबर वाटतंय पातळ. आता मी याच्यामध्ये हे माझ्याकडे 7-8 कोकम होती जी मी मगाशी भिजत ठेवलेली, पाण्यामध्ये थोडं पाणी घालून त्याच्यामध्ये भिजत ठेवली, ती फुलून आता अशी आलेली आहेत. ते सुद्धा मी आता आपल्या कढीमध्ये टाकणार आहे. तुकडे तुकडे करायचे थोडे थोडे, मग ते व्यवस्थित फुलून पण येतात पाण्यामध्ये भिजून. आता मी याच्यामध्ये जे आपले हे पापलेटचे तुकडे आहेत ते टाकणार आहे याच्यामध्ये आणि चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. आणि ह्याला मीडियम गॅसवर मी 15-1 मिनिटं तरी व्यवस्थित फिश आतले शिजेपर्यंत शिजवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं पापलेटची कढी रेडी झालेली आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि आता मी इथे ह्याच्यावर घालणार आहे ही जी कोथिंबीर जी मी वरून घालण्यासाठी ठेवलेली ती. आणि ह्याला अगदी व्यवस्थित एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपले ही पापलेट कढी इथे रेडी झालेली आहे. ही तुम्ही भातासोबत अगदी खाऊ शकता. पाहू शकता अगदी चविष्ट अशी झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर आवडली तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.